नवी मुंबईतील नेरुळमधील राजमहाल बारमध्ये अजब प्रकार घडलाय. अँटी करप्शन ब्युरो विभागाचे पोलीस असल्याचे सांगून राजमहाल सर्व्हिस बारवर छापेमारी करण्यात आली. तसेच बार शाखाकडून खंडणी उकळण्याचा प्रयत्न झाला. रात्री 10:15 बारवर 6 जणांच्या टीमने धाड टाकली. हॉटेलमधील ग्राहकांना बाहेर काढून आपण अँटी करप्शन ब्युरोचे अधिकारी असल्याचे या टोळीने सांगितलं. इथे अवैध धंदे सुरू असल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे असे सांगत हातोटिया अधिकाऱ्यांनी बारमधील महिलांना किचनमध्ये बंद केलं, त्यांना धक्काबुक्की करत त्यांच्याकडून पैसे उकळले. ही संपूर्ण घटना CCTV मध्ये कैद झाली आहे. बारवर छापा मारण्याची माहिती बार मालक यांना दिल्यानंतर त्यांनी पोलिसांकडे या संदर्भात चौकशी केली. मात्र विभाग अशा प्रकारे छापा मारत नसल्याचं त्यांना कळलं. त्यानंतर बारमालक शेट्टी यांनी नेरूळ पोलीस ठाण्यात माहिती दिली. या आरोपीवर खंडणीसह इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करून पुढील काही तासातच या 6 जणांच्या टोळीची माहिती पोलिसांनी शोधून काढली. ते कोणीही अँटी करप्शनचे अधिकारी नसल्याचे यावेळी स्पष्ट झाले. अवघ्या 4 तासात नेरूळ पोलिसांनी या तोतया टोळीच्या मुसक्या आवळल्यात. या टोळीतील 4 महिला आणि 2 पुरुषांना नेरूळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. संजय शंकर निराळे वय वर्ष 47, सागर संजय नलावडे वय वर्ष 32, ज्योती प्रमोद पांचाळ वय वर्ष 34, हर्षला जोसेफ जॉन वय वर्ष 34, दिव्या बाबूराज नायर वय वर्ष 30, वैशाली संदीप पाटील वय वर्ष 33 या 4 महिला 2 पुरुष आरोपी यांना अधिक तपासाकरिता नेरूळ पोलीस यांनी या आरोपींना ताब्यात घेतले आहे. वही सामने खड़ा था गेट पे, उधर 6-7 जन और 3-4 मैडम लोग अंदर घुसा, जबरदस्ती घुसा अंदर, रुको रुको डिप्रेशन हो गया बोलो. फिर अंदर गया, अंदर जाके वीडियो बनाने लग गया. हम लोग का 9:30 बजे फर्नीचर है, जी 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 9:30 बजे का अंदर ही जो वीडियो बनाने लग गया. बना के वो जो लेडीज लोग था, जो उधर काम करने वाले लेडीज लोग, वो लोग अंदर सबको अंदर जाओ जमा करवाया, पूरा गेट लॉक करवाया. गेट लॉक करके बोलते हैं सबको मोबाइल दो. मोबाइल ले लिया सबका. अच्छा, मोबाइल लेके लेडीज मोबाइल नहीं दे रहे तो वो लोग झापड़ भी मार. बाद में हम लोग को मालूम पड़े ये लोग 4G है. ये लोग 4G है सब लोग. अच्छा, ये पत्रकार नहीं आपको लगता है? अच्छा, तू पैसों की डिमांड किया इन लोगों ने? बोलते एक 6-7 दिन का पहला ये लोग दिवाली मांगते हैं, दिवाली जो हम लोग को बोलते आया था. अच्छा, हाँ मैं बोला था अभी सेठ लोग है ही नहीं जी, जो भी है बाद में बात करेंगे. ब्यूरो रिपोर्ट नेरूळ, पनवेल वार्ता न्यूज. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.